काही सांगू नको निर्मल. मी असंच करत राह. तुमच्या नाकावर टिचून चालले दुबईला. तू आणि मकरंद भाऊजी सारखी त्यांची टिंगल करता. त्यांचाच घोडा पुढे गेला रेस मध्ये. घोडा तडक तडक तडक. जगन ग्रो जगन. अरे तात्या छुपा रुस्तम निघाला रे. अरे रुस्तम आहे म्हणूनच चाललाय तो दुबईला. अरे यायला मला वाटलं हे अरब व्यवहार चतुर कुशल आणि तैल बुद्धीचे असतात. असा माझा समज होता. बदला समजतो सांगा ना यांना. हे झालं म्हणा पण हे झालं कस. ईश्वर जाणे. अरे तात इतकं बळकोट श्यामूळ चाम्या फद्या. अभिनंदन अभिनंदन तात्या साहेब. पण तुम्हाला कसं कळलं काय रे मकरंद. मला शर्वरीने सांगितलं. मला निर्मलने. मला खुद्द कृष्णाने सांगितलंय. मला यांनीच सांगितलं पहिला. कम्युनिकेशन मिनिस्ट्री ही बायकांकडे झोपवली तर झटपट प्रगती आपल्या देशात. तात्या तर कुठं आपल्या देशाबद्दल बोलतो. बोला तुमच्या दुबई बद्दल. अरे कशाला चेष्टा करता गरीबाची. गरीब गरीब. अरे खोरी आणि पैसा ओढणार का ते. तू आता ऑइल मनी पेस्ट्रो डॉलर काय होता त्या. पण तुमची नोकरी आहे तरी काय. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजर सेल्स डिपार्टमेंट. कंपनी कुठली. सँड अरेबिया. मल्टीनॅशनल आहे बरं का. मल्टीनॅशनल सँड अरेबिया. पण तात्या नक्की कंपनी करते तरी काय. म्हणजे सगळं कॉन्फिडेन्शियल. पण तात्या. बर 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 बर. तुम्ही सख्खे शेजारी म्हणून तुम्हाला सांगतो. म्हणजे काय लेटेस्ट सॉफिस्टिकेटेड टेक्नॉलॉजी आणि प्रिसिजन इन्स्ट्रुमेंट्स वापरून जर्मन अमेरिकन अरब शास्त्रज्ञ रात्रंदिवस राबून एक मीडियम तयार करतात. आमचा प्रॉडक्ट मार्केटमध्ये धडकला की जगात रिव्होल्युशन होणार म्हणून समजा. पण तात्या आहे तरी काय प्रॉडक्ट. तुम्हीच ओळखा. अरबस्थानात विपुल प्रमाणात काय पिकतं. तेल. सिंथेटिक साडे चायना सिल्कच्या. गुंड. अरे जग्या. तू सांग बरं आता. वाळू. वाळू. येस वाळू सँड रेती. वाळूची घड्याळ बनवते आमची कंपनी सँड अरेबिया. चेष्टा करताय ना तात्या. वाळूची घड्याळ. स्प्लिट सेकंड करेक्ट सांगणारी वाळूची घड्याळ. वाळू पण अशी तशी नाही बरं का. वस्त्रगाळ वाळू. प्रत्येक कंटाळून सुलाखून पारखून निरखून घेतलेला. आमची घड्याळ मार्केटमध्ये धडकली की स्वित्झर्लंड मध्ये आर्थिक अनर्थ ओढवलाच म्हणून सांगतो. तात्या हे म्हणजे टू मच बरं. म्हणजे अगदी अरबी भाषेतल्या सुरस आणि चमत्कारी कथा. म्हणजे तात्या ती अशी उलटी पलटी करायची ती आपल्या पंजोबांच्या काळात ती घडाळ. अरे जग पुन्हा बचक्याकडे पाहुण्याने गुट्ट माहिती तुम्हाला. पण तात्या वाळूचं घड आहे तर दर तासाने ते उलट करावं लागतं. ते सगळं ऑटोमॅटिक होणार. म्हणजे जुनं शास्त्र आणि नवीन तंत्रज्ञान यांचा सुंदर मिलाप म्हणजे आमची वाळूची घड्याळ. तात्या तू म्हणजे यार आमच्यावरती एक टाइम बॉम्ब टाकला आणि तोही वाळूचा. पण मी मात्र प्रभावित झाले. कुठे कुठे माणसाचा मेंदू धावेल. वाळूची घड्याळ म्हटलंय ना. प्रयत्न कळत वाळूचे घडिता तेल ही गळे. आमच्यासाठी एक वाळूचं घडावे नक्की आणा नक्की. हे तात्या हा आणि तू दुबईवर ज्या परत येशील ना ते माझ्यासाठी एक मस्त पैकी डीव्हीडी प्लेअर घेऊन ये. तात्या तात्या मी ना पाच स्पीकर बोला तो काय सीडी प्लेअर बघितला. एक दोन तीन मी बोलतोय ना. तात्या आमच्यासाठी मिक्सर ग्राइंडर. अगं निर्मल दिला. हे तात्या हा माझ्यासाठी मात्र तो एकदम बिन पाण्याचं शेवर मात्र घेऊन ये. करा धाड्याच करा तुम्ही. तात्या सिंथेटिक साड्या चायना सिल्कच्या फार छान आणि स्वस्तात मिळतात बघा तिथे. पण तिथे साड्यांचा काय उपयोग आहे. तात्या मी असं ऐकलं की तिथल्या बायका बुरखा घालतात. तिथल्या बायकांविषयी फारशी माहिती नाहीये पण तिथे गेल्यात मी निरीक्षण करून तुला कळवेल. दुरूनच निरीक्षण करीन. तात्या मी असं ऐकलंय तिथल्या बायकांवरती वाईट जर नजर जरी पडली तरी डोळे काढता. हात जरी लागला तरी हात कलम. आणि तुला सांगतो त्याच्या पुढे खरंच. अरे म्हणे म्हणे एका इंडियन बायकानी माणसानी एका बुरखादारी बाईला चिमटा काढला.
त्याची दोन बोटच छापून टाकली. शाहिस्ते का? काही भीती नाही, तू गेला असतास ना तर शाबूत काही वापस आला असता. अरे पण जाते तू चाललायस केव्हा? 8 दिवसात जाणार आहे. तुला सेंड ऑफ द्यायचं? येस, आम्ही तुला सेंड ऑफ द्यायचं. अरे पण मी चाल, मी नाही ना. काय मी चाललो सोमवारी टूरला ऑफिसच्या. काय हो, कुठे निघाला? कुडवाडी. तात्यांसमोर मोठ्याने म्हणू तरी नकोस कुडवाडी. शनिवारी करूया ना पार्टी. चालेल, शनिवारी आमच्याकडे पार्टी करू. सगळे निवडक पदार्थ करणार आहोत आम्ही दोघी, तात्या आणि कृष्णाच्या आवडीचे. येस. वहिनी नुसतं पदार्थाने कसं चालले? सॉलिड आणि चला तर तयारी. कसा दिसतोय हा? थेट अरबकिनी. तोच रुबा, तोच डौल, तोच रंग. छान जमलाय हो सोंग. माझं पंच कशाला मळवताय हो? आणि कुकर शिलिंग काढली. सराव करतोय. देश कसा वेश ऐकलेस की नाही? काय हो या असल्या पोशाखातच पासपोर्ट साठी काय फोटो काढला? फारच घुलून दिसतोय हा ड्रेस तुम्हाला. तुला बुरखा शिवायचा का? बुरखा तुम्हीच करा काय ते चाळे करू का? चाळे चाळे करू का? फुलल्या करता का? छान करताय केले. पर्शियन शिकतोय. मेहरबुवा बुरखा परस अलग चुंबा. म्हणजे हे सुंदरी मला बुरख्यामधून वस्त्र घाल चुंबन दे ना. असू दे आपण. तुमची लक्षणं काही ठीक दिसत नाही तर मला आतापासून ही अवस्था. हो ना, मला थानी मनी दिवा स्वप्नी अनवस्थान दिसतंय. आज पहाटे मला एक स्वप्न पडलं. रवी स्वप्न, गुलाबी स्वप्न, शराबी स्वप्न. रवसना दफासा तुंबार तंबूए. तंबूच्या पुढे माझी चुचकीत मर्सिडीज. मर्सिडीजच्या बाजूला तुझी लाल रंगाची शेवरलेट. मागच्या बाजूला खजुराची झाड आहे. झाडाखाली उंट झुलताय. समोर कारंज उडतय. तेलाच ओसरीवर पहुडलोय. हाती मध्याचा चषक आणि ती baptisée de rosée, je me suis épanouie, heureuse et amoureuse, au rayon du soleil, me suis fermée la nuit, me suis réveillée.
तूच द्राक्षापेक्षा विसरलीच वाटत. खोट साफ खोट तूच म्हणे. असं चिडायचं नाही, तो ड्रीम सिक्वेन्स होता. आतापासून अशी प्रकरणा. ए कृष्णा कृष्णा हे बघ, तो ड्रीम सिक्वेन्स होता. अगो उद्या पासपोर्ट आला की लगेच खुदा ऑफिस. आता हास बघ खुदकन, ए हास बघ खुदकन. ओहे बुक्का येऊ का? या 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 या. काय झालं काम? तुम्ही फार कच्च्या दमाचे साहेब. अहो झालं का म्हणजे काय होणारच, अशी तशी कंपनी नाही ना आपली. बर हा तुमचा पासपोर्ट, हे तिकीट सगळं तयार आहे. आधी नाही आधी नाही. भाभीजी कुठे आहेत? दोन गोड केल्याशिवाय पुढील व्यवहार नाही. अहो आमचा ह्युमन टच असतो ना. बोलो तो बोलो तो. कृष्णा, ए कृष्णा आले. हा काय हो भाभीजी? आदा. नमस्कार. हे तोड गोड करायचं आता. काय ते पेढे? हो पेढे कसले? अहो खजूर आहे. मस्त खजूर. सगळं कसं अगदी संयुक्तिक पाहिजे ना. बर रक्कम तेवढी देता ना? हो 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 रक्कम तयार आहे. आम्ही पण चोख आहोत व्यवहाराला. हे घ्या मोजून घ्या. बस काय साहेब, हीच का पारख केलीच आमची? अहो माणसाची निवड आम्ही डोळे उघडे ठेवून करतो, पुढील सगळे व्यवहार अगदी डोळे मिटून. तुमचे पैसे मोजून तुमचा इन्सल्ट का करणार आहे मी? अहो आमचं तर ब्रीदवाक्यच आहे ना, ट्रस्ट इज मस्ट. काय पाहिलंस? याला म्हणतात माणुसकी. बर हा तुमचा पासपोर्ट, हे तिकीट गल्फ एअरचा आहे, नीट पाहून घ्या. हा आमचा इन्सल्ट आहे ना, म्हणजे माणुसकी काय ती फक्त तुम्हाला? तसं नाही हो, तसं नाही. म्हणजे काय ती नंतर तक्रार नको ना. हो तक्रार? आयुष्यातली सगळ्यात मोठी संधी दिली तुम्ही मला. 20,000 मध्ये माझा नंबर लावला. कसे उपकार फेडू मी तुमचे? असं बोलून लाजवू नका. बर आता काय, बाकी सगळी कामं झालेली आहेत. हे माझं व्हिजिटिंग कार्ड. उद्याची कामं म्हणजे तुमचं करन्सी, टायफाइड, कॉलरा, हे झालं की सगळं झालं. ओके कॉन्ग्रॅच्युलेशन अँड बाय भाभीजी. खुदा हाफिज. माझा पासपोर्ट, तिकीट, भारत सरकारचा शिक्का. कोयला डेपो. काय काहीतरी काय बोलताय? थांबा. गल्फ म्हणजे GULF ना? हो. इथं काय लिहिलंय? GULF GUFL गफल. गडबड काहीतरी. पासपोर्ट रोडे. त्याच कारण आहे ना तुमच्याकडे? जरा खालीच असेल तो. पळा पळा बघा, जरा जरा बघा. पण काही म्हण, मला तर अजून सगळं खोटच वाटतंय. मला पण. बरं कृष्णा, दोघींनी हाफ डे टाकलाय संध्याकाळच्या पार्टीचं लक्षात आहे ना? अगं हो, पण आज नाही आलं तर नाही का चालणार? हा काय म्हणतेस काय? मला बरं नाही वाटत बाई जरा. एवढंच ना, मग दिवसभर झोपून राहा. ते काही नाही, आलंच पाहिजे. अगं पण. ए अगं नाही आणि बिग नाही, येतेस तू, चल ग. खोटा, फोन नंबर खोटा, पासपोर्ट खोटा,
तिकीट खोटं आणि माणूसही खोटाच. काय झालं लढायला? आता तुम्ही जाणार नाही. एकदा जाणार म्हणून लढायचं, एकदा जाणार नाही म्हणून लढायचं. टेस्ट आहे की काय? अगं चार चौघांच्या आत बेअब्रू होणार होता. गोपीनाथ चिरमुले तुम्हीच काय? हो मीच. आपण? आपण इन्स्पेक्टर धोंडू धुलाईकर. याला ओळखता काय? तो हरामखोर. पण याचा फोटो हुबेहूब तुमच्या सारखा दिसतो. हा तुमचा तर फोटो नाही ना? काय राव, हा ना मी. नाही म्हणजे हा दिसतो थोडा माझ्यासारखा, पण एक नंबरचा लफंग आहे. बापडू दगलवार. आहो पासपोर्ट विजाचा एजंट बनून लुबाडतो की लोकांना. अन फिरायक कोण त्याची? तर हे तुमच्या सारखं चांगलं शिकलेलं सवरलेलं लोक. नाही म्हणजे त्याच काय झालं? तो तुमच्या इथून पैसे घेऊन निघाला आणि धरला की आम्ही त्याला पकडला. मग क्या बात आहे, त्याच्याकडे म्हणजे पैसे मिळाले 50,000 रुपये. अहो 3 लाख मिळाले त्याच्याकडे. अहो तुमच्या सारखे बरेच सावध असतात त्याचे. हो माझे पैसे परत मिळतील ना? म्हणजे आधीचे 50 आणि आताचे 50. कष्टाची कमाई हो. कष्टाची कमाई आणि ती त्या लफंग्याच्या हातात दिली तुम्ही अशी अगदी अलगद उचलून. पैसे मिळणार, पैसे मिळणार, पण काय थ्रू प्रॉपर चॅनल मधून जावं लागल. सरकारी मामले हो. म्हणजे दिरंगाई अर्ज चिरी म्हणजे रेड टेप असणारच, पण पैसे मिळाल्याशी कारण मिळणार. ते तुमचा बिल्ला आणि आय कार्ड काय म्हणजे त्या चोराच्या हातात पैसे देताय आणि पोलिसांची तपासणी करता. होय माझी जीप आणि 4 कॉन्स्टेबल खाली उभे आहेत, पाहिजे तर खात्री करून घ्या. नाही नाही म्हणजे तसं नाही हो. एकदा जीप पोळली आहे ना आणि परत तुमचा चेहराही हुबेहूब त्या लफंग्यासारखा. अहो चेहऱ्यासारखे चेहरे नसतात काय? काय लावलंय? चेहरा फार जुळतोय, चेहरा फार जुळतोय. हा एकानं तक्रार केलीये पोलीस चौकी द्यायचं साक्ष द्यायला. दोघांनी बी चला. हो पैसे मिळणार असतील तर जरूर येऊ. चला चहा घेणार थोडा? आहो ड्युटीवर आहे. बर खजूर तरी. हो घ्या ना घ्या, मस्कतच आहे. मस्कत? हा पाहू पाहू. दाभाडे ब्रदर्स भवानी पेठ. चला या यायला मस्कतच खजूर म्हणे. चला संध्याकाळ पर्यंत परत येऊ ना. हा एकीकडे जेवायला जायचं. जेवायला असं अहो 2 तासात मोकळा करतो की तुम्हाला. चला या जायला. जेवायला जात आहेत राव. चला. का हो जेवायला कुठे चालला आता? अरे ती सेंड ऑफ पार्टी विसरलीस का? कुठल्या तोंडाने जायचं आता? उजळ माथ्याने जायचं. आपण चित्पावन त्यात एकारांत भोजनम बुडवणे महापापम. चला आता चौकीवर चला.